खऱ्यांनी आमी मोग करना. हांव खूब कडेन गोंयान भोंवता तेन्ना पत्र पळयता उडयल्लो. ते शिकिल्ले लोक अशे बॅग घेवन येवन उडयता. मांडवी ब्रिजा वयल्यान हांव परवरी रावता. देवा खातीर फुलां अशी म्हणून प्लास्टीक बॅग येता उडयता. डायरेक्ट उडयल्यार जाता फुलां, काय जावपाना वायट. प्लास्टीक काय घालून पूण शिकिल्ले लोक कित्याक करता म्हणून तुमी एक जापसालदारकी घेवपाक जाय की हांव सगळें म्हाका जें खबर आसा म्हज्या देशा खातीर बरें आसा त्या भशेनूच वागतलो. The way of life, how you behave in the society, how you behave with other people, how you interact with the other people, and the culture is being imitated. That means you learn the culture from the home, from your parents. After going to the school, you learn the culture from the teachers and the peer group, and thereafter you adopt the good things. That means you have to behave in the society with a respectful person. So the culture helps to grow your personality. As far as the discipline is concerned, is the quality of being able to behave and work in a controlled manner. Discipline means it is a self-control activity. There are three types of discipline: preventive discipline, supportive, and the corrective. A preventive discipline means that means you are the teachers or any other the parents. If you are distracted, the attention is being diverted. The teachers calls you for the attention of the completion. सम्राट क्लबचं पण अभिनंदन करतो की त्यांनी सामाजिक बांधिलकी दाखवणारा एक चांगला उपक्रम गेली 19 वर्ष सातत्याने ते करत आहे. कुठल्याही गोष्टीत सातत्य महत्त्वाचं असतं. मग तो कुठली ललित कला असू दे, गायन, नृत्य किंवा सामाजिक कार्य, सातत्य नसेल तर त्याच्यात अर्थ नाही. प्रवीण सरांनी मगाशी म्हटलं की सांगड बांधा, खूप मोठा संदेश त्यांनी दिला आहे आणि मला वाटतं तुम्ही आजच्या कार्यक्रमातून हाच संदेश तुमच्या मनामध्ये घोळवत घेऊन त्याच्यावर विचार करणार आणि त्या दृष्टीने तुम्ही पावलं टाकण्याचा प्रयत्न करणार. सम्राट क्लबचं मी अभिनंदन करतो की असेच त्यांचे विविध उपक्रम भविष्यात सुद्धा मोठ्या जोमाने चालू राहतील. Sandeep Patil from Kendriya Vidyalaya Gonda. I feel very proud that I got this award and I will never forget this day in my life. I thank my mother, Reshma Prabhudesai and Sanskriti Sandeep Patil, and my father Sandeep Patil, and I also thank my teacher for giving me an opportunity to take this award. त्या मातृशाळेत थांबते. माझ्या मातृशाळेने मला भरपूर दिलं आहे. त्याच्यामुळे आज मला एक सम्राट स्टुडंट भेटला आहे. त्यामुळे मी मातृशाळेचे आभार मानते आणि माझ्या शाळेचं, लोकमान्य टिळक विद्यालयाचं ह्यांचाही आभार मानते.